नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी कन्या निकिता नारायण रुग्णावर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत श्री मुरलीधर स्वामीजी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरची विद्यार्थिनी। मी तुमचे कृषी जागरूकता व कृषी औद्योगिक कार्यान्वयन कार्यक्रम अंतर्गत मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे। तसेच मी आजपर्यंत आपण बघत आलो आहोत की वेगवेगळ्या पिकांवर कीड व रोग यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो। त्यामुळे आपण सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करणार आहोत। त्यामध्ये निंबोळी अर्कचा वापर करणार आहोत। तर त्यामध्ये साहित्य निंबोळीमध्ये अंशतः ॲझाडिरेक्टिनिपेडिन हे अंशतः घटक असतात। निंबोळी अर्कासाठी लागणारे साहित्य: 5 किलो कडुलिंबाच्या सुकवलेल्या निंबोळ्या, 200 ग्रॅम वॉशिंग पावडर, 100 लिटर वॉटर आणि गाळण्यासाठी कापड व हँड ग्लोव्ह। गोळा केलेल्या निंबोळ्या उन्हात वाळून पावडर करणार आहोत। त्यानंतर 5 किलो निंबोळी पावडर 9 लिटर पाण्यात भिजत घालावी व वॉशिंग पावडर वेगळी मिक्स करावी। दुसऱ्या दिवशी निंबोळी अर्क कापडातून गाळून घ्यावा। 1 लिटर पाण्यात वॉशिंग पावडरचे पाणी मिसळावे। हे द्रावण 100 लिटर पाण्यात बनेल इतके पाणी टाकावे व निंबोळी अर्क फवारणी दिवशीच वापरावा। निंबोळी अर्काचा वापर फळे पोखणारी अळी, मावा, पाने पोखणारी अळी, अमेरिकन बोंड अळी इत्यादींचा बंदोबस्त करण्यासाठी होतो।